Welcome students, today we are going to learn about colligative properties of non-electrolyte solution, types of colligative properties, their examples and explanation. First of all, the physical properties of solution that depends on the number of solute particles in the solution are called as a colligative property. Colligative property means the physical property of solution which depends only upon the number of solute particles present in the solution. These properties are independent on the nature of a solute particle present in the solution. There are four kinds of colligative properties: lowering of vapor pressure, elevation of boiling point, depression of freezing point, and osmotic pressure. Once again, a vapor pressure lowering, boiling point elevation, freezing point depression, and osmotic pressures are the four colligative properties included in our syllabus. The first colligative property is a vapor pressure lowering. Now, the vapor pressure means what? How this vapor pressure can create or develop? That's a little explanation of it. Suppose a liquid is taken into open vessel and same liquid is taken into another vessel covered by a lid, that is a liquid in a closed vessel. We know the two different processes. The first one is evaporation and another is a condensation. Evaporation means a conversion of liquid into the gaseous states. While a conversion of a gaseous molecule into the liquid is called as a condensation. Now, आपल्याला बघायचं बघा की when a liquid is taken into open vessel, the molecules of a liquids which are present at the surface level, upper portion, having a tendency to go into the gaseous states. The liquid molecules present at the surface having a tendency to go into the gaseous states. This process is known as evaporation. When the vessel is open, the vapor diffuses or goes into the atmosphere leaving the vessel. Okay, when a liquid is taken in a closed vessel, the molecules on the surface of liquid goes into the gaseous state, that is the evaporation takes place. These gaseous molecules having a random motion in all directions. We know the properties of gases. The gaseous molecules having a tendency to go into all directions. During this motion, this gaseous molecule contains with the lid on the walls of container as well as on the surface of a liquid. These gaseous molecules returns towards the liquid state. The process is called as a condensation. That is, in a closed vessel, evaporation as well as condensation takes place simultaneously. Initially, the rate of evaporation is high, while rate of condensation is low. The stage comes when
the rate of evaporation as well as rate of condensation becomes equal. This stage is called as a equilibrium state. And at equilibrium state, the molecules which are present in the gaseous states develops or creates a pressure called as a vapor pressure. That is, when a liquid in a closed vessel is in equilibrium with its vapor, the pressure exerted or the pressure created by the vapor on the liquid is called as a vapor pressure. A vapor pressure is nothing but the pressure developed by vapors present on the liquid surface is called as a vapor pressure. Now, what do we say? Next example, we will talk about two vessels containing same liquids. The first one is an open vessel, another is a closed vessel. Evaporation condensation takes place simultaneously, and at equilibrium, the pressure exerted by vapor in the equilibrium with its liquid state is known as a vapor pressure. Upon the explanation, we'll summarize. A liquid molecules at the surface escapes into the gas phase. This gas particle creates a pressure above the liquid in a closed container, which is called as a vapor pressure. First qualitative property of the vapor pressure lowering. The lowering or decrease in vapor pressure, which is denoted by delta P. Delta means a change, P means vapor pressure. A change in vapor pressure. A vapor pressure reduce hoto hai, kami hoto hai. Hence, it is known as a vapor pressure lowering. आता वेपर प्रेशर कसा कमी होता है का कमी होता है याची एक्सप्लेनेशन आता आपल्याला बघायचे आणि हाउ दिस वेपर प्रेशर लोअरिंग इज अ क्वालिटेटिव प्रॉपर्टी याचंही एक्सप्लेनेशन आता आपल्याला बघायचे बघा व्हेन अ लिक्विड इन अ क्लोज कंटेनर इज इन इक्विलिब्रियम विथ इट्स वेपर द प्रेशर एक्झर्टेड बाय द वेपर ऑन द लिक्विड इज इट्स अ वेपर प्रेशर म्हणजे आता जे डेफिनेशन आपण बघितले ते The vapors which are present above the liquid can create a pressure and this pressure is called as a vapor pressure. This is important. The molecules present on the surface layer of a liquid are responsible to create a vapor pressure. When a non-volatile solute or non-ionizable solid is dissolved in a liquid solvent to develop or to produce a solution. The vapor pressure of solution is lower than vapor pressure of a pure solvent. For example, solvent mhanun apan water getlay and solute mhanun non-electrolytic solution apan getlay. Non-volatile. Non-volatile means which does not have tendency to go into gaseous state. कि तो पटकन volatile होत नहीं, gaseous state मध्ये जात नहीं, अशा solute ला, आपल्याला काय म्हणायचं होतं, non-volatile solute. The vapor pressure of solution containing non-volatile solute is always less than a vapor pressure of a pure solvent. And the difference between these two vapor pressures, that is, a vapor pressure of pure solvent and vapor pressure of solvent above the solution is called as a lowering of a vapor pressure. Parat ekda baka apan kay mhatlay ki vapor pressure of pure solvent is always high. Vapor pressure of solution containing non-volatile solute is low. The difference between vapor pressure of pure solvent and vapor pressure of solution is called as a lowering of a vapor pressure. Let's take mathematical equation of Pomono Shaktava. Towards left hand side, lowering of vapor pressure, which is equal to kasha kasha madla difference ya? The vapor pressure of pure solvent minus vapor pressure of solvent above the solution. Vapor pressure of the solvent above the solution. If
P01 आता संपूर्ण चैप्टर मध्ये P01 इज ऑलवेज नोन एज ऑलवेज कॉल्ड एज वेपर प्रेशर ऑफ प्योर सॉल्वेंट सॉल्वेंट जीरो रिप्रेजेंट प्योर स्टेट वी हैव टू कंसिडर अ बाइनरी सोल्यूशन दैट इज सॉल्वेंट एज वेल एज अ सॉल्वेंट आणि मग इथं वन ऑलवेज इंडिकेट अ सॉल्वेंट एंड टू इंडिकेट द सॉल्वेंट हेंस P01 is the vapor pressure of pure solvent. Naturally, P1 is the vapor pressure of solvent above the solution. In short, vapor pressure of the solution. आता तुम्ही जे मैथमेटिकल इक्वेशन बघितले आपल्याला माहिती आहे की वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट इज ग्रेटर दॅन सोल्यूशन हेन्स P1 इज लेस दॅन P01 और P01 इज ग्रेटर दॅन P1 त्या इक्वेशन मध्ये जर आपण व्हॅल्यू टाकल्या की वेपर प्रेशर लोअरिंग चेंज इन वेपर प्रेशर चेंज दॅट इज डेल्टा पी मीन्स प्रेशर हेन्स डेल्टा पी इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट दॅट इज P01 मायनस P1 वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन म्हणजेच लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर आपल्याला इक्वेशन मिळालंय डेल्टा पी बरोबर P01 मायनस P1 इथे एक मार्काला डेफिनेशन किंवा दोन मार्काला डेफिनेशन आणि एक्सप्लेनेशन विचारलं जाऊ शकते लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर अँड इट्स एक्सप्लेनेशन तर कशी डेफिनेशन करतोय आपण द डिफरन्स बिटवीन वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट अँड वेपर प्रेशर ऑफ सॉल्वंट अबोव द सोल्युशन कंटेनिंग नॉन होलॅटाईल सोल्यूट इज नोन ऍज अ लोअरिंग ऑफ अ वेपर प्रेशर काय इक्वेशन मिळालंय तर डेल्टा टी इज इक्वल टू P01 मायनस P1 ओके म्हणजे आता आपला कन्सेप्ट कम्प्लीट क्लिअर झालाय की वेपर प्रेशर लोअरिंग म्हणजे काय आणि मॅथमॅटिकली आपल्याला लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर कसं मिळू शकते आता वेपर प्रेशर का कमी होतोय हाऊ दिस वेपर प्रेशर डिक्रीजेस रिड्युसेस याचं एक्सप्लेनेशन आता आपल्याला बघायचंय बघा की तुम्हाला स्क्रीनवरती तीन डायग्राम दिसत आहे त्यापैकी लेफ्ट हँडला इक्विलिब्रियम कंडिशन आहे सेकंड डायग्राम आहे रेट ऑफ इव्हॅपोरेशन रिड्यूस बाय प्रेझेन्स ऑफ नॉन होलेटाईल सोल्यूट आणि नंतर इक्विलिब्रियम इस्टॅब्लिश्ड विथ फ्युअर मॉलिक्युल्स इन द गॅसेस फेज बघा फर्स्ट डायग्राम आपल्याला दिसते अ कंटेनर इज क्लोज विच कंटेन ओनली होलेटाईल सॉल्वंट पार्टिकल विच इज प्रेझेंटेड बाय ब्ल्यू स्पियर ब्ल्यू सर्कल की पहिल्या वेसलमध्ये देर इज ओनली सॉल्वंट मॉलिक्युल्स आणि ते सॉल्वंट मॉलिक्युल कसे आहेत दे आर होलेटाईल मग आता बघितल्याप्रमाणे बघा की जे सरफेस मॉलिक्युल्स आहेत दिस गोज इन टू द गॅसेस स्टेट वन्स अगेन दे कम्स बॅक इन टू द लिक्विड स्टेट दॅट इज इव्हॅपोरेशन अँड कंडेन्सेशन देर आर टू आरोज अपवर्ड मीन्स इव्हॅपोरेशन अँड डाऊनवर्ड आरो इंडिकेट्स कंडेन्सेशन ऍट इक्विलिब्रियम द वेपर प्रेझेंट इन दिस कंटेनर डेव्हलप्स अ प्रेशर कॉल्ड ॲज अ वेपर प्रेशर तिथं फक्त आणि फक्त होलेटाईल मॉलिक्युल्स आहे दे हॅव टेंडन्सी टू गोज इन टू गॅसेस स्टेट अँड देन दे कॅन क्रिएट डेव्हलप मॅक्झिमम वेपर प्रेशर सेकंड डायग्राम बघा फ्यू नॉन होलेटाईल सोल्यूट पार्टिकल कशाने दाखवलेत आपण ते शोन बाय रेड स्पियर म्हणजे आता सोल्युशनमध्ये काही प्रमाणात आपण नॉन होलेटाईल सोल्यूट ऍड केले आणि तुम्ही जर बघितलं ऍट द सरफेस ऑफ लिक्विड सम नॉन होलेटाईल सोल्यूट्स आर प्रेझेंट आता सरफेसवरती काही नॉन होलेटाईल पार्टिकल आहे दे डो नॉट गोज इन टू द गॅसेस स्टेट म्हणजे गॅसेस स्टेटमध्ये जाण्याचा रेट त्या लिक्विडचा सोल्युशनचा काय झालाय कमी झालाय कमी प्रमाणात गॅसेस मॉलिक्युल्स मिळतील इक्विलिब्रियम अटेन होईल इव्हॅपोरेशन आणि कंडेन्सेशन मध्ये देअर आर सम लेस मॉलिक्युल्स इन द गॅसेस स्टेट अँड हेन्स द वेपर प्रेशर ऑफ अ सोल्युशन कंटेनिंग नॉन होलेटाईल सोल्यूट काय होतं आता डिक्रीज होतं हे एक्सप्रेशन आपण इथं बघितलंय म्हणजे पहिली आपण क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी बघितली की वेपर प्रेशर लोअरिंग यासाठी आपल्याला राऊट्स लॉ बघायचा आहे यापूर्वी आपण राऊट्स लॉ बघितलाय राऊट्स लॉ फॉर अ सोल्युशन कंटेनिंग होलेटाईल सोल्यूट
पण आता आपण क्वालिटेटिव प्रॉपर्टी बघतोय, इथं आपण राऊट्स लॉ बघतोय. राऊट्स लॉ फॉर अ सोल्युशन ऑफ नॉन व्होलेटाईल सोल्युशन. जो काही क्वेश्चन दिलेले असेल त्याचं हेडिंग नीट वाचा, नाहीतर मी इथं थोडस कन्फ्युजन होऊ शकते की राऊट्स लॉ फॉर अ सोल्युशन ऑफ नॉन व्होलेटाईल सोल्युशन. हिज लॉ कॅन बी स्टेटेड, दॅट लॉ चं स्टेटमेंट आपल्याला बघायचंय. द वेपर प्रेशर ऑफ सॉल्वन ओव्हर द सोल्युशन ऑफ नॉन व्होलेटाईल सोल्युशन इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ युअर सॉल्वन मल्टीप्लाइड बाय इट्स मोल फ्रॅक्शन इन द सोल्युशन ऍट अ कॉन्स्टंट टेम्परेचर. परत एकदा बघा स्टेटमेंट आपल्याला काय सांगतंय, द वेपर प्रेशर ऑफ सॉल्वन, दॅट इज वेपर प्रेशर ऑफ सॉल्वन ओव्हर सोल्युशन ऑफ नॉन व्होलेटाईल सोल्युट इज इक्वल टू, आपल्याला काय मिळतंय, द वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वन मल्टीप्लाइड बाय इट्स मोल फ्रॅक्शन. म्हणजे थोडस एक्सप्लेनेशन आणि मॅथमॅटिकल इक्वेशन छोटस आपल्याला बघायचं. बघा किल्ले जसं मगाशी आपण म्हटलं होतं P01 and P1, मी तुम्हाला सांगितलंय की 0 रिप्रेझेंट प्युअर स्टेट, हेन्स P01 इज वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वन व्हाइल P1 इज वेपर प्रेशर ऑफ अ सोल्युशन. इफ X1 इज द मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्वन, देन अकॉर्डिंग टू लॉ वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन P1 इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वन P01 मल्टीप्लाइड बाय इट्स मोल फ्रॅक्शन X1. म्हणून इक्वेशन तिथे मिळते बघा, P1 इज इक्वल टू P01 into X1. बट वी हॅव टू कन्सिडर ओनली अ बायनरी सोल्युशन्स इन दिस चॅप्टर. बायनरी सोल्युशन मीन्स ओनली वन सोल्युट अँड वन सॉल्वन. आणि फॉर बायनरी सोल्युशन मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्युट X2 प्लस मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्वन X1 इज ऑलवेज इक्वल टू 1. म्हणून X1 प्लस X2 इज इक्वल टू 1. आता हेच इक्वेशन जर आपण X1 साठी रिअरेंज केलं तर नॅचरली X1 इज इक्वल टू 1 - X2. इथं जी आपल्याला X1 ची व्हॅल्यू मिळाली, ही व्हॅल्यू आपल्याला एक नंबरच्या इक्वेशन मध्ये वरच्या इक्वेशन मध्ये टाकायची. इक्वेशन काय होईल बघा, P1 इज इक्वल टू P01. X1 कशाने रिप्लेस करायचं आहे, 1 - X2, म्हणून 1 - X2 इंटू P01. ब्रॅकेट रिमूव्ह केला, मल्टिप्लिकेशन जर करून घेतलं तर इक्वेशन काय मिळेल की P1 इज इक्वल टू P01 - P01 into X2. सिमिलर टर्म मी बाजूला घेतल्या, P01 - P1 वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट मायनस वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज इक्वल टू P01 into X2. पण सुरुवातीला आपण जे डेफिनेशन बघितली की डिफरन्स बिटवीन वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट अँड सोल्युशन, काय म्हणाले आपल्याला, लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर Δp. म्हणून इथं आपल्याला इक्वेशन मिळतं बघा की Δp इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट P01 into वेपर प्रेशर ऑफ सोल्युट X2. इक्वेशन बघा, लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर Δp इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट मल्टीप्लाइड बाय मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्युट. मग राऊट्स लॉचं स्टेटमेंट काय होतं नॉन व्होलेटाईल सोल्युट साठी, द वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट मल्टीप्लाइड बाय इट्स मोल फ्रॅक्शन. तेच इक्वेशन आपण थोडस डिराईव्ह केलंय, X1 + X2 इज इक्वल टू 1, म्हणून X1 ची व्हॅल्यू आपण घेतली 1 - X2. आपल्याला इक्वेशन मिळाले, लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर Δp इज इक्वल टू P01 into X2. ओके, हे झालं राऊट्स लॉच स्टेटमेंट. मॅथमॅटिकल इक्वेशन 2 मार्कासाठी क्वेश्चन विचारलं जाऊ शकतो की स्टेट अँड एक्सप्लेन द राऊट्स लॉ ऑफ अ सोल्युशन्स ऑफ नॉन व्होलेटाईल सोल्युट. ओके ठीक आहे, नेक्स्ट कन्सेप्ट आपल्याला बघायचं आहे की हे जे काही वेपर प्रेशर लोअरिंग बघितलं होतं आपण, राऊट्स लॉ बघितला होता, एक छोटासा ग्राफ इथं तुम्हाला दिसतो बघा, व्हेरिएशन ऑफ वेपर प्रेशर ऑफ द सोल्युशन विथ मोल फ्रॅक्शन ऑफ अ सॉल्व्हंट. व्हेरिएशन ऑफ द वेपर प्रेशर ऑफ अ सोल्युशन विथ मोल फ्रॅक्शन ऑफ अ सॉल्व्हंट. एका ऍक्सिस वरती आपण घेतलंय वेपर प्रेशर ऑफ सॉल्व्हंट,
एक्स एक्सेस वरती तुम्ही काय घेतलंय मोल फ्रॅक्शन ऑफ अ सॉल्वंट. मी तुम्हाला सांगितलंय की सॉल्वंटचं प्रोपोर्शन नेहमी जे हाय क्वांटिटी म्हणून त्यासाठी आपण कुठलं डिनॉमिनेटर वापरणार आहे कुठलं वापरणार आहे म्हणलं वन. म्हणून एक्स वन आपल्याला काय करायचं आहे वर्सेस वेपर प्रेशर ऑफ अ सॉल्वंट. मग राऊट्स लॉ चा स्टेटमेंट आपल्याला माहिती आहे की वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन कशाशी रिलेटेड आहे. इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मोल फ्रॅक्शन ऑफ अ प्युअर सॉल्वंट. म्हणून तुम्ही जर ग्राफ बघितला अ स्ट्रेट लाईन ग्राफ इज ऑब्टेन व्हेन वी प्लॉटेड मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्वंट अगेन्स्ट वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन. अ स्ट्रेट लाईन ग्राफ इज ऑब्टेन आणि तो ग्राफ जिथं इंटरसेक्ट करतोय दिस इज द व्हॅल्यू ऑफ वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट पीच. ओके आपण ग्राफही बघितलाय. एक छोटीशी रिप्रेशन आता आपल्याला बघायची की आता लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर म्हणजे कळालंय काय म्हटलंय आपण तर डेल्टा पी इज इक्वल टू पी झिरो वन मायनस पी वन. आता आपल्याला रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ पेपर प्रेशर बघायचं आहे. रिलेटिव्ह लोअरिंगची डेफिनेशन आपल्याला बघायची द रेशो ऑफ लोअरिंग ऑफ पेपर प्रेशर दॅट इज डेल्टा पी टू वेपर प्रेशर ऑफ अ प्युअर सॉल्व्हंट इज कॉल्ड ऍज अ रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ अ वेपर प्रेशर. परत एकदा बघा द रेशो ऑफ द डिवायडेशन ऑफ लोअरिंग ऑफ पेपर प्रेशर टू द वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट इज नोन ऍज अ रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ अ वेपर प्रेशर. दॅट इज रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ पेपर प्रेशर इज इक्वल टू डेल्टा पी डिवायडेड बाय वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट दॅट इज पी झिरो वन. पण डेल्टा पी ची व्हॅल्यू आपल्याला कशी मिळते पी झिरो वन मायनस पी वन. हेन्स पी झिरो वन मायनस पी वन इज इक्वल टू पी झिरो वन. X2 is equal to delta P upon P01. X2 is nothing but mole fraction of solute. कारण relative lowering of vapor pressure आपल्याला काय इक्वेशन मिळालं फायनली मग lowering of vapor pressure divided by vapor pressure of pure solvent is equal to mole fraction of solute X2. Hence, Raoult's law for a solution containing non-volatile solute can be also stated as नवीन स्टेटमेंट बघतोय अनदर स्टेटमेंट आपण बघतोय की रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज ऑलवेज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट इन द सोल्युशन. बघा पहिलं स्टेटमेंट काय होतं की वेपर प्रेशर ऑफ सॉल्वंट अबोव द सोल्युशन इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट मल्टीप्लाइड बाय इट्स मोल फ्रॅक्शन. किंवा आता काय स्टेटमेंट मग आपल्याला इथं मिळालंय की रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट इन द सोल्युशन. आता हे जे आपण बघितलंय की लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर किंवा वेपर प्रेशर लोअरिंग इज अ क्वालिगेटिव्ह प्रॉपर्टी. हाऊ इट इज क्वालिगेटिव्ह प्रॉपर्टी यासाठी एक छोटस एक्सप्रेशन आपण बघायचं. तर रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट इन द सोल्युशन. आता जे इक्वेशन आपण बघितलं एक्स टू इज इक्वल टू डेल्टा पी अपॉन पी झिरो वन मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट एक्स टू इज गिव्हन बाय इक्वेशन. मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट दॅट इज एक्स टू इज गिव्हन बाय इक्वेशन. मग काय मोल फ्रॅक्शन? मोल फ्रॅक्शन इज अ सायंटिफिक मेथड टू एक्सप्लेन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. मोल फ्रॅक्शन इज द रेशो ऑफ नंबर ऑफ मोल्स ऑफ दॅट कॉम्पोनंट डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल्स ऑफ ऑल कॉम्पोनंट्स प्रेझेंट इन द सोल्युशन. म्हणून एक्स टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट इज इक्वल टू नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट एन टू डिवायडेड बाय नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट प्लस सॉल्वंट. म्हणून एक्स टू इज इक्वल टू एन टू अपॉन एन वन प्लस एन टू. वेन द सोल्युशन इज व्हेरी व्हेरी डायलूट सोल्युशन खूप डायलूट आहे इट इंडिकेट्स दॅट काय सांगतंय असं म्हणले की डायलूट सोल्युशन मध्ये एन वन म्हणजे नंबर ऑफ मोल्स ऑफ सॉल्वंट इज व्हेरी व्हेरी ग्रेटर दॅन नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट. की सोल्युशन डायलूट आहे खूप कमी प्रमाणात सोल्यूट आपण ऍड केलंय नॅचरली सॉल्वंटची क्वांटिटी जास्त आहे म्हणजे एन वन इज व्हेरी व्हेरी ग्रेटर दॅन एन टू. आणि मग असं जर असेल
तो दोनों चीजें की एडिशन है, एन वन प्लस एन टू नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट प्लस सॉल्वेंट इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू वन. आणि म्हणून एक्स टू साठी इक्वेशन आपल्याला मिळेल बघा, एक्स टू इज इक्वल टू एन टू डिवाइडेड बाय एन वन. इफ डब्ल्यू टू ग्रॅम ऑफ सोल्यूट इज प्रेझेंट इन डब्ल्यू वन ग्रॅम ऑफ सॉल्व्हेंट. ही सोल्युशन तयार करताना आपण काय केलंय, सॉल्व्हेंटची क्वांटिटी घेतली डब्ल्यू वन, सोल्यूटची क्वांटिटी घेतली डब्ल्यू टू. म्हणजे जर 100 ग्रॅम सॉल्व्हेंट घेतला असेल तर डब्ल्यू वन इज इक्वल टू 100, 2 ग्रॅम सोल्यूट घेतला असेल तर डब्ल्यू टू इज इक्वल टू 2. इफ डब्ल्यू टू ग्रॅम ऑफ सोल्यूट इज प्रेझेंट इन डब्ल्यू वन ग्रॅम ऑफ सोल्यूट, तर नंबर ऑफ मोल्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचे. एन टू नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट, नंबर ऑफ मोल्स कसे कॅल्क्युलेट करतोय, नंबर ऑफ मोल्स इज इक्वल टू मास डिवायडेड बाय मोलर मास किंवा वेट ऑफ दॅट कंपोनंट डिवायडेड बाय इट्स मॉलिक्युलर वेट. म्हणून एन टू बरोबर एन टू इज इक्वल टू डब्ल्यू टू अपॉन एन टू, आणि एन वन इज इक्वल टू काय होईल मग, वेट ऑफ सॉल्व्हेंट डब्ल्यू वन डिवायडेड बाय मोलर वेट ऑफ सॉल्व्हेंट डब्ल्यू वन अपॉन एन. आता एन टू आणि एन वन याची जी व्हॅल्यू मिळाली ती व्हॅल्यू आपण एक्स टू इक्वेशन मध्ये टाकायची. हे काय होतं आपल्याला, एक्स टू इक्वेशन एक्स टू इज इक्वल टू एन टू डिवायडेड बाय एन वन. एन टू ची व्हॅल्यू टाकली तुम्ही डब्ल्यू टू अपॉन एम टू अपॉन डब्ल्यू वन अपॉन एम वन. इक्वेशन जर तुम्ही रिअरेंज केलं तर एक्स टू इज नथिंग बट इट इज द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. म्हणून डेल्टा पी अपॉन पी झिरो वन इज इक्वल टू डब्ल्यू टू एम वन डिवायडेड बाय डब्ल्यू वन एम वन. म्हणजेच डब्ल्यू टू एम वन अपॉन डब्ल्यू वन एम वन पी झिरो वन मायनस पी वन इज डिवायडेड बाय पी झिरो वन लोअरिंग ऑफ पेपर प्रेशर डेल्टा पी स्प्लिट केले त्याला. आणि ह्या इक्वेशनच्या साह्याने मग आपण काय करू शकतो, मोलर मास आपण कॅल्क्युलेट करू शकतो, एम टू ची व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट करू शकतो. ओके, तर काय काय बघितलं आजच्या लेक्चर्समध्ये आपण, तर पेपर प्रेशर कसं क्रिएट होत आहे, डेफिनेशन ऑफ पेपर प्रेशर. काय डेफिनेशन आपल्याला मिळाली, द प्रेशर एक्झर्टेड बाय द वेपर्स प्रेझेंट अबोव द सोल्युशन किंवा अबोव द लिक्विड इज नोन ॲज अ वेपर प्रेशर. दिस वेपर प्रेशर इज लोअर वेन वी ॲड ए नॉन होलॅटाईल सोल्यूट इन अ होलॅटाईल सॉल्व्हेंट. बिकॉज असं का होत आहे, द वेपर प्रेशर इज डेव्हलप ड्यू टू टेंडन्सी ऑफ अ लिक्विड टू गोज इन टू द गॅसियस स्टेट. नॉन होलॅटाईल सोल्यूट नॉन होलॅटाईल सबस्टन्स डज नॉट हॅव टेंडन्सी टू गोज इन टू द गॅसियस स्टेट. दे अक्वायर सम स्पेस ऑन द सरफेस लेअर ऑफ अ लिक्विड, हेन्स द रेट ऑफ युअर प्रेशर ऑफ लिक्विड डिक्रीजेस. सम फ्यू नंबर ऑफ गॅसेस मॉलिक्युल्स आर रिड्यूस्ड अँड हेन्स द प्रेशर क्रिएटेड बाय सच सोल्युशन ऑलवेज लेस दॅन वेपर प्रेशर ऑफ अ प्युअर सॉल्व्हेंट. एका डायग्रामच्या साह्याने हेही आपण एक्सप्लेन केलं. आपण राऊल्ट्स लॉ बघितला फॉर नॉन व्हॉलेटाईल सोल्यूटसाठी काय सांगितलं त्या राऊल्ट्स लॉ आणि काय स्टेटमेंट त्याचं, द वेपर प्रेशर ऑफ सॉल्व्हंट अबोव द सोल्युशन, इन शॉर्ट वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज इक्वल टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट मल्टीप्लाइड बाय इट्स मोल फ्रॅक्शन. डेल्टा पी चे डेफिनेशन आपण बघितली, राऊल्ट्स लॉ आपण डिराईव्ह केलाय, इक्वेशन आपल्याला मिळालंय की डेल्टा पी साठी आपल्याला काय मिळतंय, त्याचं एक ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपण बघितलं की वेपर प्रेशर ऑफ सोल्व्हंट वर्सेस मोल फ्रॅक्शन इज अ स्ट्रेट लाईन बिकॉज वेपर प्रेशर ऑफ सोल्युशन इज डायरेक्टली रिलेटेड टू मोल फ्रॅक्शन ऑफ अ सॉल्व्हंट. आणि मग रिलेटिव्ह लोअरिंगची डेफिनेशन आपण बघितली की रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर डेल्टा पी अपॉन पी झिरो वन रेशो ऑफ लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर टू वेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्व्हंट. आणि शेवटी की आपण इथे इक्वेशन बघितले मोलर मास ऑफ सोल्यूट दॅट इज एम टू फ्रॉम वेपर प्रेशर लोअर. म्हणजे इथं फर्स्ट
कॉलिगेटिव प्रॉपर्टी ऑफ दी कंपनी झाली. लक्षात घ्या, या कॉलिगेटिव प्रॉपर्टी बऱ्याच वेळेला दोन मार्काचं डे डेरिवेशन, राऊट्स लॉचं स्टेटमेंट किंवा त्यावरती प्रॉब्लेम्सही आपल्याला विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पुढची प्रॉपर्टी बघूया, बॉइलिंग पॉईंट, इलिव्हेशन. ओके.